बरेच रवा. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटतं तुमका परत किचन मध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी. जोडी. चला, आजच्या संकष्टीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे महिन्याची आपली संकष्टी आणि संकष्टीच्या दिवशी आपण काय काय करतो? संकष्टीच्या दिवशी उपास सोडू काय ना, वालाची, बिरड्याची उसळ, भाजी केलीच जाते. त्याच्याबरोबर एक पाल्याची भाजी. तर आज आपण करतो वालाची भाजी. आता ती कशी वालाची भाजी म्हटली, की त्याका बारीकसा बटाटो एक वासलो ना, तर आणखीन एक गोडवो येता. तर वाल पिठूळ असतं आणि पटकन शिजतात. जर भले ते पिठूळ असले, म्हणतात वाल जास्त खाल्लं पावट्यान पादऱ्याक निमित्त असं ही म्हण आहे. पण पावट्याक पादऱ्याक पावट्याचा निमित्त हां. असं म्हणतात. अशी म्हण आहे. पण त्याच्यामध्ये भरपूर प्रथिने असतात आणि ऊर्जा असतात. त्यामुळे उपास सोडते ही उसळ अवश्य खावी. त्याच्यामुळे कारण दिवसभराचा आपला उपास असता ना, त्याच्यानंतर आपल्या शरीरात एनर्जी वही असता म्हणून म्हणजे काय-काय गोष्टी ज्या बनवलेल्या आहेत ना, की उपास सोडताना हे पदार्थ खावं, जुन्या हे खावं, लोकांनी. ते खावं. गोड-धोड पण का खावं? कारण गोड खाल्ल्याने इन्स्टंट आपला बीपी ड्रॉप झाला असेल किंवा काय झालं असेल, तर इन्स्टंट एनर्जी येते. म्हणून ते गोड-धोडीचे पदार्थ जेव्हा सणसूद असतात ना, तेव्हा करतात. पण आजकालची पोरं काय करतात माहिती आहे, डाएटच्या नावावर ह्या सगळ्या गोष्टी म्हणतात, गोड नको, हे नको, ते नको. पण सणसूद आले ना, की गोडाधोडाचं जेवण करणं ह्याला पण शास्त्रानुसार खूप महत्व आहे. आणि खरंच सांगते, आले की थोडंफार गोड खावं, एकदम पण शरीराला काय म्हणतात ते नकोच अशा गोष्टी नसतात. जून महिना लागला की आपल्या हां, सणांची सुरुवात होईल. आता सुरूच झालाय, पावसाळा पण सुरू झालाय. चला, आता आपण वाटपापासून सुरुवात करूया. हे कडवे वालत, हे तुम्ही असे दुकानात गावतात. तुम्ही साधे सफेद वाल सुद्धा घेऊ शकता. हे गावठी कडवे वालत. हे जास्त ना तरी रात्री भिजत घातलेले ते का जरा-जरा अंकुर फुटलेत. एकदम जरा-जरा. हे बघा. हे असे अंकुर फुटतात. तर तुम्ही घालूच्या संकष्टी तर हे सोमवारी घाला. मंगळवारी परत पाणी काढून बांधून ठेवा. मग त्याका मस्त मोठं अंकुर येतलो अस्सो आकाराचं. तुमका माहिती आहे, याची एक गंमत पण आहे का कडवेवाल का म्हणतात? कारण ह्याचा साल असता कडवा आणि हां. आतमधले जे ह्याचे वाल असतात म्हणजे गर किंवा बी म्हणा, ती असते गोड. म्हणजे बघा गोष्टींना नावं ठेवली जातात ना, त्या नावाला पण एक 2 कारणं असतात. प्रकारचे वाल भेटतात. एक कडवे, एक सफेद. सफेद असतात ते मुंबईचे असतात. कडवे गावचे. ते काळपट असतात जरा ब्राउन कलरचे, एकदम ब्राउन. म्हणजे कसं कलर? खाकी कलर. तर तसे बघा तिथे असतात. असतात. हां, आहे. असे हां, असं असतात. हां कलर. आणि बाकीचे दुसरे साधे असतात ते ऑफ व्हाईट कलरचे असतात म्हणजे सफेद वाल. एक कडवे वाल आणि एक सफेद वाल असे 2 वाल भेटतात. वाल्याच्या दुकानात सगळीकडे गावतात. आता कडवे वाल आपल्या मुंबईत पण गावतात. गावी जाऊक नकोय. सुरुवात करूया. हे घेतले 1 वाटी सोलून घेतलेले आहे. त्याच्यानंतर त्याला बरीच बटाटो तो वयोच त्याने अधिक चव येते उसळीत. ह्यो वाटपाचो कांदो, त्याच्यानंतर थोडासा आला, 7-8 लसणीचे पाकळे, ओला खोबरा आणि ह्या आपल्या सुक्या खोबरा आणि हे आपल्या फोडणीसाठी. वाटप कधी पण आपला उपास असतात, तर ताजा वाटपच करायचा आणि वालाच्या भाजीत ताजा वाटप म्हणजे तुम्ही कच्चा जरी घातलास ना, तरी ताजा वाटप घाला. छान लागतं फक्त वालाची लाईट गेली भाजी. नाही पाहिजे. हां. कच्चा वाटप घाला, हरकत नाही. अगदीच काय तुम्ही मालवणी वाटप भाजून वगैरे केलास, तरी चालेल. पण कच्च्या वाटपाची पण छान होता. तर हे सुका खोबरं आपण जरा वाटून घेऊया. हां. आणि मी हय आता गॅस पेटवायचा. आपली ही काळीला आज जी कुणाकुणाचे संकष्टीचे उपास आहे ते खाली कमेंट करून सांगा. कारण गेल्या महिन्यात अंगारिका होती. ह्या महिन्यात आपली महिन्याची संकष्टी. मी तसं संकष्टीच धरते, वहिनी अंगारिका धरतात. तसं तुम्ही पण असं करत असाल तर सांगा खाली तुमची आज संकष्टी आहे तर तुम्ही काय बनवलात? मी सकाळपासून विचार करत होती काय बनवू? तर माझं आणि माझ्या भावाचं त्याच्यावरनं डिस्कशन झाला. मुगाचे डोसे. मी म्हटलं, "अरे मूग खातात, मूग डाळ खातात, मूग डाळीचं कडण करून खातात, पेज करून खातात मुगाची." पण माझा नवरा कसंच ऐकेना. तर तुमका तुम्हीच कोणाला हां, याचं उत्तर जर माहिती असत, मूग खातात हां. की नाही आणि कित्या खातात ना तुम्ही सांगा. आणि नंतर मग शेवटी मुगावरनं इलंय मी आज साबुदाणा. काय करू? साबुदाणे म्हटलं, की त्यांना असं वाटतं, की उपासात साबुदाणेच खातात. पण सगळ्यात जास्त हानिकारक साबुदाणे असतात. मूग तरी आपणाक प्रोटीन देतात, एनर्जी देतात, पण कोण त्यांना सांगत नको तर नको. चला. थकवो जर इलेलो असत ना, तर तुमचं थकवो सुद्धा मुगाच्या ह्याने मी डोश्याचे जे आपले गेल्या लाईव्ह हां. होते ना, त्याच्यामध्ये अख्ख्या मुगाचं सांगितलंय. किंवा मुगाचे पण डोसे तुम्ही आज एकदा आपण मुगाचे डोसे दाखवूया. ते पण खूप छान होतात. मूग डाळीचे.
हा. मूग डाळी. अरे मूग डाळीची खीर करून तर खातात. अख्खे हा. मूग असे भिजत करून त्याच्यामध्ये गूळ, खोबरं, चून वगैरे घालून मस्त बनवलं जातं. उपवासाला काय काय खातात ती लिस्ट खाली तुम्ही कमेंट करून सांगा. मी आता एक तुमका सांगले साबुदाणे माका नको. तरी पण आता तुमका साबुदाणे लिस्ट मध्ये दिलंय. माझ्या पण साबुदाणा शेंगदाणा माझ्या कपाळात बसतात. हा. मी खाणतच नाही. खाऊन खाऊन कंटाळलेलो. ते वरीचं भात, वरीचे तांदूळ आणि त्याच्यापासून बनवलेले पदार्थ. त्याच्यानंतर आता तुम्ही मूग सांगले. तसं तुमच्याकडे काय लिस्ट असतात ना? ती सांगा आणि त्याची रेसिपी जर माहिती असेल ती पण सांगा. आता सणसूद इले, उपासवार इले तर आपल्याला त्याची गरज आहे. मग आपण तसं व्हिडिओ करून टाकूया. तसंच गेल्याच वर्षी मी कसलं होतं उपासाचे वडे. हा. मेदू मेदू उपासाचे मेंदू नाही हा. हा, मेंदू नाही तुम्ही ऐकताच पण मेदू त्याच्यावर मेदू वडे. टिंब अनुस्वार नाही, टिंब नाही. प्रशांत म्हणाला हाय, सविता म्हणते हाय, स्नेहा गुरव म्हणते नमस्ते, प्रणिताने लिहिलं हाय, सुनैनाने लिहिलं हाय, सई काय माहिती सईने लिहिलं हाय. तुमच्या सर्वांचं परब किचनच्या लाईव्ह सेक्शन मध्ये खूप खूप स्वागत. आज आहे आपली गणेश चतुर्थी किंवा आपण संकष्टी, गणेश संकष्टी म्हणूया, संकष्ट चतुर्थी. तर त्यासाठी आपण बनवतोय कडवे वाल जे आपल्याला इन्स्टंट एनर्जी देतात. रात्रीचा उपास सोडायचा असेल, आज 9:52चा मुहूर्त आहे. हा 9:52 पर्यंत काय काय जण उपास सोडतात म्हणजे त्यांचं ते चंद्रोदय. चंद्रोदयानुसार. पण मी बाबा आता जेव्हापासून भार्गव झालाय तेव्हापासून जोपर्यंत मला संध्याकाळी 7 वाजल्यानंतर बत्ती वगैरे दिवाबत्ती केल्यानंतर 8 8:30 पर्यंत मी उपास सोडून घेते आणि आपलं काय ते देवाला नैवेद्य केलेलं असतं, मोदक म्हणा किंवा जे काही गोडधोड केलेलं असते ते देवाला दाखवते आणि सोडते. कारण नंतर मग मला तेवढं जमत नाही चंद्रोदयापर्यंत रवाचा. हा आता तुम्ही काय करत असेल तर तुमचं पर्सनल आहे, पण सांगते. आज मग शेवटी आम्ही कशावर आलो तर साबुदाण्याचे वडे. तुम्ही कशावर उपास भागवताय ते सांगा. नंतर फळं ऑर्डर केली हा, त्याच्यामध्ये पण वेलची केळी ऑर्डर केली ती पण कच्ची आली. म्हणजे आता खाणार उपास काय? जर करू तो असा तर देव बरोबर घडून घेतात. काय खा होता काय तर कायच नाही गावतला. भेटला तर सगळाच गावता मग असं आता असतं. आपण गावात असतो तर आंबे फणसावर उपास घडलो असतो. पण जाऊ दे, जे नाही ते नाही. तुम्ही कुठून कुठून पाहता आणि तुम्ही आज उपासाला कोणता मेनू करताय? वालाची भाजी करत असाल तरी कमेंट मध्ये सांगा. आज आम्ही सुद्धा वालाची उसळ करतो आहे. वाटप करू वाईज बघत लागता. हो. आता तुम्ही चाय म्हणताय ते काय ताईने कमेंट टाकलेली, तर आम्ही चायच म्हणतो, चहा नाही म्हणतो मालवणी. हो चाय वाईज खातं काय पितं पण नाही म्हणत. खातं काय गो पेज पण खातं काय गो. आज आपण बनवतोय आपले हे बघा, हे जे वाल आहेत कडवे वाल, हे बघा हे वालीची पण हे सोलू खूप मशक्कत लागता. आता आपण हे ना कांदा भाजून घेतलं. कांदा भाजून घेतलं. मी सांगितलंय ना जर तुमका वाटप जर करूची अशी मालवणी वाटप करूचो वेळ नाही तर सरळ आपला ओला खोबरा त्याच्यात वायचो कांदो 2-3 लसणीचे पाकळे आणि जिरा आणि हिरवी मिरची घालून वाटा. ता कच्चा वाटप जर आपण गोड्या डाळीत करतो ना ता सुद्धा ह्या भाजी छान लागतात. त्याच्यात आहे ताजा वाटप. वाटपाची गोडी डाळ. हा वाटपाची गोडी डाळीचा जर वाटप असता ना तर भरीत जास्त करायचा आणि त्या भाजीत घालायचा. छान लागतात. मी आता हे सुद्धा पर्याय दिले नाहीतर तुम्ही आपला मालवणी वाटप सुद्धा पण ताजा करून घाला जसं आता आम्ही करतो. आता मी घातलंय ओल्या खोबरा, जसं कांदा हे झालो तसा घातलंय. पहिला ओला खोबरा करून घ्यायचं कारण ते चुचुवीत असताना त्याका भाजूक वाईज बघत लागता. आता वेळ असं नाही आपला कांदा कसा ऑफव्हाईट जरासा ब्राऊन होईल. आता हा जरा मोठा मोठा चिरला होता म्हणून मी एवढा असा लाल नाही झाला पण झाला तो ब्राऊन थोडासा तेवढा बस. आता तो खोबऱ्या वंडा परत आता सुक्या खोबऱ्या वंडा आणखीन भाजलो जातो. मोठीच गॅस पण सतत परतत राहायचा. आता सुक्या खोबरा टाकला तर कढईत थोडासा डसला जाता आणि ही तेलाची चांगली तेलान कवळून चांगली निघालेली आहे आपली कढई काई भेड्याची काई लाई. असं म्हणतात जी भांडी ज्याका वापरतात ना त्यांकाच वापरू बाई, आता ती भांडी खराब होतात. आता आपला ह्या पण झाला. एक सुगंध येता ओला खोबरा भाजला गेला की आणि रंग पण आपलं चेंज झालो म्हणजे
बदललो. शक्य तितकं आज इंग्लिश आपण जरा कमी वापरूया. आपल्या वाटपाचा रंग चांगला बदलून गेलेला असा बघा. आता हे ह्याच्यात घ्यायचं. घालूया आपला सुक्या खोबरा. पावच वाटी अशी कवड होती. म्हणजे एका वाटीचा चौथा भाग आहे ना. आपण आधाच्या पुरती केलं. हा, ताजं ठेवायचं वाटप असेल घालायचं. तर उपासाला ताजंच वाटप वापरायचं. तेवढं वाटप केलं. नाहीतर जास्त वाटप होईल आणि कडवेवाल कमी पडतील. हं. तसं पण गणित होतं ना हो. नाही, मग ते वाटप आपण ठेवावं ठेवू लागतं. शकतो. वाटप ठेवू शकतो. आज आपण बनवतोय कडव्या वालीचं बिरडं. जे तुम्ही म्हणता ना वालीचं बिरडं. फेमस असतं. बऱ्याच जणींची कमेंट होती की आम्हाला वालाचं बिरडं दाखवा मालवणी पद्धतीचं. जर तुम्ही कुठल्या ऑथेंटिक मालवणी हॉटेलमध्ये गेलात ना आणि त्या दिवशी संकष्टी असतात किंवा काहीतरी सणसूद असतात, तर त्यांच्याकडे ह्या वालीचा बिरडा ह्या मेनूमध्ये व्हायाच व्हाया हा, अशी माझी तरी डिमांड आहे. हा, उपासाच्या थाळीमध्ये असतं. हां. कारण हे बिरडं आणि उपास हे जे कॉम्बिनेशन आहे ना मालवणी लोकांचं आता मस्तच आहे आणि त्याचं कारण जसं मी मगाशी सांगितलं, की ह्याच्यामध्ये प्रोटीन, एनर्जी खूप जास्त असतं आणि तुमका जर ह्या बिरडा असा म्हणतात त्याने गॅस पण होता. तर ह्याच्यामध्ये थोडं फोडणीला काय घालायचं ते तुमका सांगते. ते तुम्ही फोडणीत जर घातल्यात तर ह्या बिरड्यामुळे खाल्ल्यानंतर ज्यांका गॅस पकडता ना त्यांका नाही होतो. कारण खरंच आहे गॅस असं न पचल्यामुळे पोट असं फुगतं. अपचन होतं. त्याच्यामुळे पण हे बिरडा जसं मी तुम्हाला सांगले ना, ह्याची चव काय लागता माहिती आहे? एक नंबर. जसा शिजत तसा एक हां. सुगंध येतात. त्या सुगंधानेच कळतं की आज ही भाजी आज वरपूक होई 2-3 प्लेट. आणि त्याच्यावर आपण ह्यो एक बटाटो कारण नुसता बिरडा पण वाल पण चालणार नाही. त्याच्याबरोबर ज्यांका नको असतात, ह्या जर कोणाक वाल नको असतात आणि मग पोरांका ह्यो नुसतो बटाटो जर काढून घातलं ना तरी चालतं. पण ह्या दोघांचा कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आणि ह्याचा अर्क हां. ह्याच्यात उतरलेलो असता. नुसतं पण हे हां. नाही. हे वाल नुसते वाल वापरून पण फायदा नाही. आता आपलं वाटप बघा वाटप मस्त झाला. भाजून झालेला आहे बघा. करगला नाही, काय नाही, एकदम एक सुगंध सुटलो. ओल्या सुक्या खोबरा छान भाजला गेला. हा वाटपच इथे चांगलं भाजलं गेलं पाहिजे हां. तरच त्याचा आता कढई गॅस बंद केले, पण कढई आपली खूप गरम आहे. म्हणून मी काय करते, परतत ठेवते. आता एका मी दुसऱ्या ह्याच ताटात काढून घेते. म्हणजे काय ह्या थंड झाल्याशिवाय आपल्याला मिक्सरात लावू नको. आता जरासं पाऊस पडलो तरी लाईट आपली जातात. त्याच्यापेक्षा पटापट थंड होऊ दे आणि पटकन वाटून घेऊ दे. नाहीतर आज रेसिपी सकाळी पाऊस पडलो आपल्या विरारमध्ये बाबा मस्त वातावरण होतं. पण धो धो पाऊस पडलो, धो धो. 1 परत तास. तेच झाला हां. गरम. हे बघा. आता कोणी ह्या पसरवून ठेवते. फोडणीत बिचारो कढीपत्ता रवलेलं त्याला मी म्हटलं. त्याका माका नाही वाटलं म्हणून मी तेजपत्ता उचललंय. ड्रॉवर खोललंय तो. मग तेजपत्ता पण झाला. पण कढीपत्त्याचं मान आपण देऊया ना असं हां. तर. कढीपत्त्याला मान देऊकच व्हावा. कारण कढीपत्ता खूप बहुगुणी आहे. आपल्या केसांचं आरोग्य, डोळ्याचं आरोग्य कढीपत्त्याने चांगला होता. तर असंच खायचं तळलेलं सुद्धा त्याची चटणी-बिटणी. व्हयी असत तर खालीच कमेंट करून सांगा आमका कढीपत्त्याची चटणी दाखवा. काईल आता उतरवते आणि वाटप असा पसरवून ठेवलाय. थंड व्हायला. वालाचा बेरडा कशा सोबत खातास तुम्ही? मी तर बाबा भाकरी सोबत खाते. तांदळाची मस्त गरमागरम भाकरी जेव्हा संध्याकाळच्या उपासाला. आपल्या मोदकाची उकड करतो ना आणि मोदक झाले 21 की तो भाकरीचा गोळा जास्त अधिकच मळायचा आणि त्याच्याबरोबर जे ते थापलेले भाकरी असतात उकडीचे काय लागतं उसळी बरोबर. ही तर माझी सवय आहे. सरोज पण म्हणतात तांदळाची भाकरी. तुमची काय सवय आहे ती तुम्ही खाली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि गणपती बाप्पा मोरया. आता जसं जून महिना येलो ना, की आता श्रावण येतलो. श्रावणानंतर लगेच गणपती येतले. आता तुमका माहिती आहे लोकं तेच टाकतात, की आता सण सुद्धा सुरुवात होतात ना, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर सारे सण आहेत हो गणपती यायच्या आधी. पण आता गणपतीचे दिवस मोजले जातले आपल्या कोकणातले. हो. म्हणजे 100 दिवस रवले, नाहीतर 120 दिवस तरी रवले. महिनाच राहुला. हां. असं ऑगस्ट म्हणजे मध्येच होत ना. हां, आता यावर्षी ह्या वाटप असा बघा असा कोलसवून थंड करून घेतलंय. गरम पण लावता नाही मिक्सरात. मिक्सर जळतलो. आधीच मिक्सर तापता आणि परत आपल्या वाटप गरम असल्यावर अधिक तापात. नाईकने लिहिलं शो मी द चटणी म्हणजे रेसिपी दाखवा चटणीची. धन्यवाद आणि नक्की दाखवू.
काय बनवत आहात ताई? दर्शनाला होते. आज कडवे वाल बनवतोय. ज्योती पण तेच विचारते. आज आपण बनवतोय बिरडं, वालाचं बिरडं, वालाची कडवे वालाचं बिरडं. बिरड म्हणा, उसळ म्हणा. आज तुम्ही कुठून बघताय ते सांगा? गुरुनाथांनी सांगितलं मी तळेगाव गोव्यावरून बघताय. गुरुनाथ सर तुमचं खूप खूप स्वागत परब किचनमध्ये. सगळ्यांचं परब किचन मध्ये लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय वालाचं बिरड. ओके, सप्टेंबरमध्ये येतायत गणपती. 14 सप्टेंबर. हा उठून नाईक मी अंधेरीवरून बोलते. थोडीशी बघते. हळद आपल्या वाटपात, म्हणजे आपल्यात कसा भाजीत घालूक नको. जर ह्या वाटलेला वायच राहुला तर त्या हळदीमुळे चांगला राहतात, म्हणून मानवेली वाटपामध्ये हळद ही घालायची. प्रिझर्वेटिव्ह. पहिला पाणी घातलंय नव्हते, आता मी पाणी घालते. आपण इथे कढई तोपर्यंत तापत ठेवूया, म्हणजे आपलं पटकन होईल. आज आहे 3 जून. आज आहे 3 जून. एकदम डोळ्यावर लाईट बसली ना त्याच्यामुळे. आज आहे 3 जून आणि आपण करतोय संकष्टीच्या दिवशी उपासासाठी खास असं वालाचं बिरडं. आपल्या मालवणी मसाल्यामधलं आणि मालवणी वाटपामधलं. या बिरड्याची चव जी लागते ना, हे बघा आता हे आपण जे वाल होते ना ते रात्रभर भिजत ठेवले आणि सकाळी हे वाल सोलले. मध्ये मध्ये असं काय काय वालींना असं फोम आलाय, पण काय काय वाली खराब असतात ते काढून टाकायच्या. आणि त्याच्याबरोबर आपण एक बटाटा, एवढे वाल आहे तर त्याच्याबरोबर एक बटाटा सोलून आपण घालणार आहोत. बटाटा का मोठाच आहे. चला आपण आता वाटप दाखवलं, त्याच्यानंतर आपलं 2 मालवणी. माणसांना तुम्हाला नुसती वालाची उसळ करायची असेल तर 2 माणसांना पुरेल एवढी उसळ उपासासाठी, उपास सोडण्यासाठी. मग बटाटा नाहीच खात असाल तर हरकत नाही, नुसत्या आपलं हे बघा मालवणी वाटप आपण जे मगाशी करून घेतलं ना ताजं ते आता आपण मिक्सरला लावून घेतलं. हे बघा बारीक जेवढं होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं. आता आपण फोडणीसाठी इथे कढई गरम करत ठेवलेली. आता आपण फोडणीला देऊया. त्याच्यामध्ये काय घातलं की आपल्याला वाल बाधणार नाही त्याच्यासाठी हिंग. साधं सोपं होतं, पण काय जण मे बी घालत नसतील, पण हिंग घालावं. त्याच्यामुळे तुमचं पोट फुगणं जे असतं ना ते होत नाही. असं म्हणतात कडधान्य जास्त खाल्ली ना की ती बाधतात. त्याच्यामुळे तुम्ही फोडणीला हिंग घालावं, थोडंसं चिमूटभर हिंग. आता तेजपत्ता आणि कढीपत्ता थोडंसं पाण्यात घातलंय. आपलंय ते पाण्यामुळे उडाला सगळं. हिंग रवला. कांदा, जसं मी मगाशी सांगले ना, वाल कडधान्य किंवा वाल कोणतंही वाल पण कडधान्यच आहे, ते बाधू नये म्हणून आपण थोडंसं हिंग फोडणीला घालावं. आता आपण कांदा चांगला परतवून घेतोय. आपल्या जर वालाला ना चांगले मोड झालेले असतील ना तर आपलं ना वाल ते पण बाधत नाही, म्हणजे त्याने गॅस होत नाही असं म्हणतात. अंकुर आलेले वाल जर खाले तर त्याने सुद्धा, जर तुमच्या वालांना भरभरून चांगले मोड आले असतील ना तर तुम्हाला पचतील, ते वाल हलके होतात ते पचायला. म्हणून मोड आलेले कडधान्य खावं असं म्हटलं जातं ना. आपले मसाले रवले घालूचे. ते खाली काढून ठेवलंय डबो. तर हे कांदो घातलाय. चरचर चरचर आवाज कमी झालो. आता आपलं टमाटर. काही लोक उपासाला जर कांदा वगैरे खात नसतील तर त्यांनी तो कांदा लसूण नाही घातलात आणि कच्चं वाटप केलं नुसतं खोबऱ्याचं तरी चालेल. अगदीच जर तुम्ही खात नसाल तर. पण आपली मालवणी भाषा लोक सहज घालतात वाटपाशिवाय. मालवणी वाटपाशिवाय आणि कांदा लसणीशिवाय आपला वाटप नाही. आता मसाले घालूया ना. सर आवाज थोडस कमी झालं की आपलं मालवणी मसाले. मी ना 1.5 चमचे घालते आणि वायच त्याच्यात गरम मसाला पण घालते. आणि तुम्हाला माहितीये कडवेवाले गोड असतात म्हणून वायच जरा जास्त मी मसालो घातलाय.
वाल पण गोड हा. आणि आपलं बटाटो पण गोड. आता वाटप आपण भाजून घेतलेला. जर कच्चा वाटप घालत असाल तर हे वाटप भाजून घेवा. मी आता वाटप नाही भाजत आहे. आपलं बटाटो घेते परतवून की त्या आता तुम्ही म्हणतात बटाटो कित्याक पहिला घातला, वाल हा. कित्याक नाही. तो उकडाक थोडो वेळ लागत. वाल एका कडावर उकाडतं. या उत्तर. आता वाल मेन होईल ना हो. बटाटे हो. शिजेपर्यंत जर वाल हा. अगोदर घातली तर वालीचं पूर्ण चेमना होऊन जाईल. मग तशी मजा नाही येत ना खायला. हा, मसालो टाकल्यावर मी गॅसची आच मंद केलेलं एकदम. आता मी मोठी केलंय आणि परतवून घेते. होय, तुम्ही कच्चा वाटप घातलाच आधी बटाटो घालूच्या आधी तर ताक पण चांगला परतवून घ्यावा. जर मालवणी वाटप असत भाजलेला तर हरकत नाही, तुम्ही नंतर घालू शकता. बघा ना, आमच्या लोकांना फोडणीचा खोकला लागतो. आता ह्याच्यावर पाणी ठेवा जरा, शिजू दे ना बटाटा, की वाटप घालताय? वाटप घालते, नाहीतर तो बटाटा नुसता लागेल. हा. घशात फोडणी गेली, सॉरी. हे बघा, आपल्या कढईला खाली काही डसलं नाहीये. आता ह्याच्यात थोडंसं किंचितसं मी पाणी घालून घेते. म्हणजे काय, त्या पाण्यामध्ये आपला मी पण गप झाले की त्या माका पण ठसको येऊक लागलो. आता मंद आच केली आहे मी आणि वरती आपल्या डिश मध्ये पाणी ठेवलंय, जेणेकरून हेच पाणी आपल्याला भाजीत घालता येईल. आज आपण बनवतोय वालाचं बिरडं. फोडणी अशी ठसकेदार झाली आहे ना मालवणी वाटप टाकल्यावर, मस्तच. सॉरी तुम्हाला खोकल्याचा शिंकेचा आवाज येत असेल त्याबद्दल. पण म्हणतात याला दणकावून फोडणी बसली आहे. आज आपण परब किचन मध्ये बनवतोय वालाचं उसळ म्हणा, बिरडं म्हणा. बऱ्याच जणांची कमेंट होती की मालवणी पद्धतीचं वालाचं बिरडं दाखवा किंवा वालाची उसळ दाखवा. काय लिहिलं उपासाचं मला पण दिसत नाही. हो, मी सांगितलं ना ताई, आमच्याकडे फक्त गणपतीला मोदकाचा किंवा जे गोड केला असेल त्याचा नैवेद्य दाखवला जातो. जेवणाचा नैवेद्य आम्ही सहसा दाखवत नाही, कारण त्याच्यात आम्ही कांदा लसूण वापरतो. तुम्हाला फक्त जर कांदा लसूण वर्ज करायचा असेल तर तुम्ही सांगितलं, जे आपण गोड्या डाळीला वाटप करतो, कांदा सोडून त्याच्यात ओलं खोबरं, मिरची आणि कोथिंबीर हे घालून तुम्ही ते वाटप कच्चं ह्याच्यात परतायचं आणि मसाले टाकून मग तुमचं हे म्हणजे कांदा लसूण विरहित ही उसळ होऊ शकते. तीही छान लागते, चविष्ट लागते. विजयने लिहिलं, मी रविवारी दहिसर येथे साखरपुड्याला आलो होतो. अरे मग अच्छा. तुम्ही हाय बाय करायचं ना, आम्हाला सांगायचं ना. कोण तुम्ही आहेत? कोण विजय मुलगा? सरनेम काय? सरमळकर. सरमळकर. अच्छा, कारण विजय म्हणून आमचे हा. पाहुणे सुद्धा आहेत, तर मग विजय तुम्ही बागवे. कुठून म्हणजे हाय तरी करायचा, आम्ही भेटलो असतो ना. हो. हा, दहिसरला अजून तुम्ही तो दहिसरचा व्हिडिओ यायचा बाकी आहे यायचं आहे. साखरपुड्याचा. हो, दहिसरला तुम्ही कुठे राहता ते सांगा, की दहिसरलाच राहता की? विद्या लिहिते, ताई मी पण असेच बनवते. मंगल लिहिते, काय बनवतात ताई तुम्हाला सांगितलं. रेखाने हाय म्हटलं आहे. धन्यवाद. पूजा पाटीलने मालवणी वाटपची रेसिपी दाखवा आहे आपल्या चॅनलवर. मालवणी लाईव्ह लाईव्ह मध्ये पण सुद्धा आहे बघा आणि अशी पण आहे. आणि दीपकने लिहिलं, कढीपत्त्याची चटणी कशी करावी त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करतो एक
अर्धा नाही पाव नाही किती जुडी एक जुडी आणतो मी अर्धा पाव किलो नाही एक जुडी 1 किलोसाठी असं केलेलं. मग अर्ध्यावर आली, मग पाववर आली. एक नंतर जुडी घेऊन येऊया. मोठे ढाळे असतात कढीपत्त्याचे. गावचं जर आता गेला या गाडीने गावचं आणलं ना तर अति उत्तम. नाही गावी लाडाचा वरबडून आण म्हणून सांगते मी. गावी जायचा तसा प्लॅन आहे माझा. बघते गावी गेले की कुणाकुणाकडे येऊचं आता पहिला बघूया. पूर्ण गाव फिरायचा विचार हा. गावात रवाचा विचार कमी हा, पण गाव फिरायचं जास्त हा. कढीपत्त्याची चटणी खावी खूप चांगली. पण अविनाश तुम्ही वहिनीला मालवणी वाटपमध्ये कढीपत्ता भाजून सुद्धा घालू शकता. माझी काकी आवर्जून घालते. आज आपण प्रथमेश वालाचा बेवडा परब करतो. कोण? अविनाश त्याच्यासाठी मी मालवणी वाटप आधी केलं. मग कडवे वाल आधी घातले नाही, बटाटा घातला, वाटप घातलं, कांदा, टोमॅटो घातला, त्याच्यात आपला मालवणी मसाला घातला 2 चमचे सरोजनी आणि नंतर मी बटाटा परतला. आता बटाट्यात किंचितसं वाटप घातलंय, किंचित म्हणजे अर्ध घातलंय मी आणि पाणी ओतलं आणि त्याच्यावर असं ताटलीत पाणी ठेवलंय. आता ह्या पाणीला वाफ येऊ दे दणदणीत. कारण आपली स्टीलची जाडी कढई आहे, तरी सुद्धा सांगता येत नाही. जर खाली पाणी कमी पडलं आम्ही आजकाल एकतर भांडी स्टीलची वापरतो, नाहीतर लोखंडाची वापरतो, नाहीतर कास्ट आयर्नची भिड्याची. वापरतो. हं. शक्यतो आता अॅल्युमिनियम वापरायचं कमी म्हणजे नाहीच. म्हणजे एखाद दुसरा टोप राहिलाय मला, त्याला आता मला म्हणजे काय बोलतात तो डिस्क्रॅप मध्ये करून टाकायचा आहे. तो विचार चालू आहे. म्हणून जेवढी भांडी म्हणजे बोलतात ना, मी अपडेटेड केलंय बघा माझं. एकदा मी तुम्हाला माझं किचन दाखवेल तेव्हा तुम्ही दाखवेल. तुम्ही सांगा हां, कुठलं म्हणजे भांडं वापरायचं असतं, कुठलं हां. नाही ते तुम्ही सुद्धा सांगा. आम्ही नक्की फॉलो करू ते. हां, आम्ही आता सध्या असा विचार करतो, की आपण परत किचनशी रिलेटेड आहोत ना, तर गृहिणींना जे चांगलं असेल म्हणजे जेवण जेवण बनवण्यापासून ज्या चांगल्या गोष्टी, चांगलं साहित्य वापरायचं ते तुम्ही सजेस्ट करा. आम्ही सगळ्यांपर्यंत त्या गोष्टी पोहोचवू. आता आता बटाटे मला वाटतं शिजले असणार. थोडंसं पाणी घातलंय मी. आता आम्ही प्रीतीने लिहिलं तुम्ही दोघी बहिणी आहात का? त्याच्यासाठी तुम्ही ना आमचा व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये आम्ही टाकलेला आहे आमचा पॉडकास्ट व्हिडिओ. त्याच्यामध्ये आम्ही तुमका आमची स्टोरी पण सांगितलेली आहे आणि आमचं नातं पण सांगितलेलं आहे. तो पॉडकास्ट व्हिडिओ जाऊन नक्की बघा आणि पुढे पण पॉडकास्ट येणार आहेत. तरी पण आता सांगतो आम्ही जावा आहोत, सख्ख्या जावा. मी मोठी, ही लास्ट नंबर. एक मधली आहे. मधली बरं. त्याच्यावरून जस्ट एक जोक आला. थोरला, जसं धाकटा आणि मधला. त्या दिवशी कोणाला मी असं म्हणाली ना, की मध्ये एक आहे, तर असं कोणाला तरी वाटलं, "अरे खांब्याला मध्ये म्हणतायत काय?" असं हां. नाही होतं. खांबामध्ये नाही, असं हां. बोलण्याच्या ओघामध्ये ते असं दाखवलं गेलं, की तरी मी पण सांगितलं, की ती आहे मध्ये नाही, पण ती नालासोपाऱ्याला आहे. तिला एकदा आम्ही दाखवू, तशी ती असते व्हिडिओमध्ये. आहे. तिने लोणच्याची रेसिपी परत अ, सातकाप्याचे घावणे, घावणे. पुरणपोळी. चला आता आपण रेसिपीवर जाऊया. जर असा हां, बटाटा अजून शिजला पाहिजे. पण तो शिजेल ना ते कडवे टाकल्यावर. हां, थोडंसं पण मी हां. पाणी घालते. आणि तुमका जर आमचे परब किचनचे मालवणी मसाले हवे असतील ना, तर तुम्ही खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर दिलाय ना, त्याच्यावर WhatsApp करा. आता गॅस मोठी केलंय आणि मी उसळीत ताटातलाच गरम पाणी घातलंय. आता आपण हे 50% बटाटो शिजलो. आता बाकीचं शिजायचं हा, तर आपण वाल पण घालून घेऊया. हे स्वच्छ धुवून घ्यायचे, की त्या आपण हे सोलतो एखाद तेव्हा ह्याचं दुसऱ्याला असं हां, मोड आलाय. दुधट पाणी येतं आणि निवडायचे सुद्धा. मेलेले पण वाल असतं त्याच्यामध्ये काळे पडलेले. पण खरंच आहे, वालाची भाजी जी लागते ना उपास सोडल्यावर, अप्रतिम आणि त्याच्यावर तांदळाची भाकरी म्हणा, नाचणीची भाकरी आणि वाल हं. ह्या कॉम्बिनेशन मस्त हां. चपाती नाही हां, होय. अर्धो मेलो हा, अर्धो नाही. हे जिवंत. बघा, अर्धो जिवंत. कलई केलेली पितळी ची पातेली वापरावी. ओके. हां. एक एक आहे कलई केलेली. बिना हो. कलईचे भांडं बातचं म्हणतात हां. त्याच्यामध्ये आंबट पदार्थ गेला की केमिकल रिएक्शन आणि होतं. ठेवू नये. करा, हां. पण लगेच काढायचं असतं. एवढं तर मलाही माहिती आहे. आज आपण बनवतोय वालाचं बिरडं. आणि जसे वाल आपल्या ह्या भाजीत गेले ना, तसं त्या भाजीला एक रंग, ते दिसण्याची ती ही व्यवस्थित जिभेला पाणी सुटण्यासारखं. कडवे वाल साईजला थोडेसे बारीक असतात. आता ह्याच्या अंगाबरोबर नाही, अजून मी हे जे आपल्या पितळीत उरलेला आहे ना, हे बघा. एका बारकी पितळी म्हणतात ना, नाही हो परात. परात बारकी. त्या ह्याच्यात पेच खातात बघा हां, गावी. गावी. हां. लवकर निवता. हे हे मग लग्नात गावला. ते लग्नात देतात ना, आपण गेलो की हळदी-कुंकू गावीच ना? लावतात. हे चेडवाकडनं गावला. हळदी-कुंकू लावल्यानंतर देतात ना अहेरा पण ओटीमध्ये तेव्हा. गावी ना? गावी नाही हो, हयाच हयसरच. गावला?
आमच्या मालवणी लोकांमध्येच गावला हो. हा, मालवणीच माणसं असं विचार करू शकतात. बरोबर. खरं आहे, हा, आपलं आता आपलं पॅटर्न सोडू सारखं नाही. परत उतरवलंय ह्या बघा. पण मीठ टाकून घेऊया. म्हणजे काय, मगाशी मी टाकले नव्हते आणि आमच्या मुगाच्या डोशांमध्ये झालेली फसगत. कडवे वाल म्हणजे ना वाल असतात. तुम्ही जर डिमार्टमध्ये जरी गेलात किंवा कुठल्याही आपल्या किराण्याच्या दुकानात गेलात आणि तेका म्हटलं मगा कडवे वाल दी, तर तो तुमका हमखास ते दिसतले. कडवे वालाचा साल जो असता ना ता कडू असता म्हणून त्याला कडवे वाल म्हणतात. पण पण त्या तुम्ही आतमध्ये खाऊन नको बघू, पण हा त्या लाल असता, ब्राऊन ब्राऊन कलरचा. कलर. पण आतमध्ये जी बी असता ना त्याची ही भाजी केली जाता एक नंबर लागतात. पण ते तुमका रात्री भिजत ठेवूय आणि दुसऱ्या दिवशी जर मोड होय तर पूर्ण पाणी निथळून त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही निथळत ठेवा. त्याला चांगले मोड काढा आणि नंतर ही भाजी साल सोलू ना नाहीतर साली सकट घालतात असा मोड पण इले तर करतो. पटकन साला निकालतं. हा मोड पण इलेला की साल अशी काढलीच दाबली, पाहिजे. चुटकी दाबली की पटकन साला निकालतात. माझा नवरा सकाळपासून मोड काढत होता. असे सालाच सोलूचे काढत नसतात ते. आज आपण केली वालाची उसळ. त्यामुळे तुम्हाला मालवणी दाखवतो भाषेत वालाचे बिरडे. हा, वाल कच्चे कडवे वाल दाखवतात हा. जत्रा भरलेली त्यात त्यांना घेतलेले होते. गावातले बायका सुद्धा असे छोटे छोटे चवळी म्हणा, कडवे वाल म्हणा हे बघा ह्याच्यात आता ह्याच्यामध्ये ना 2 वेगवेगळ्या प्रकारच्या. आता हे जे तुमका लाल दिसतात ना, हे गावठी आहेत. मिक्स. मिक्स आहेत हे बघा. म्हणजे ते होतं ते एकदम मोठे झाले ना, हे असे होतात आणि हे हां. बघा हे बारीक असतात. ते कोवळे काढले. हे गावठी आहेत. जे हा. जत्रेमधनं आणले ना, इकडे गावातल्या बायका असतात ना हे त्यांच्याकडनं. बघा ब्राऊन कलर. हां. आणि हे जे सफेद आहे ना, ते आपले आपल्या डी-मार्ट चण्याचा जिंदाबाद. कलर आहे चण्याचं. हां. आणि हे जिंदाबाद. डी-मार्ट नाहीतर किराणा स्टोअर. असे हे वाल तुमका गावतात. हे बघा. अशा ह्या काचेच्या बरण्या सध्या मी घेऊन आले आणि त्याच्यामध्ये आता मी सगळ्या गोष्टी स्टोअर करते. फक्त ह्याचा प्रॉब्लेम काय माहितीये? हे झाकण थोडं या लोकांनी गडबड केलंय. बाकी स्टील आणि काच वापरलाय पण चालता. त्याच्यावर पर्याय काय असेल, झाकणचं सैल लागते तर तुम्ही खाली लाईव्ह मध्ये सांगा. मग बरणीच फेकून द्यावी लागते. नाही. नाही, नाही सांगते हो पर्याय असं. तुम्ही सांगा. हां. नाहीतर मग मी सांगेन. तुम्ही जर नाही सांगितलं तर झाकण सैल लागते तर काय लावायचं? ओके. दीपकने लिहिलं हल्ली गोडवे वाल. जसं मी आता तुमका दाखवलं डी-मार्ट मधले गोडवे वालच मिळतात. कडवे हां. वाल खूप कमी मिळतात. कमी त्याच्यासाठी मिळतात. तुमका खास तुम्ही गावात जात कणकवलीचा बाजार, सावंतवाडीचा बाजार, कुडाळाचा बाजार किंवा वेंगुर्ल्याचा बाजार किंवा असे जे जिल्हे आहात ना आपले 6 जिल्हे कोकणातले. त्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही गेलात मालवण एकरवलं, अजून एक कोणतं तरी आता माझ्या तोंडात येत आणि नाहीये. हैसर पण बघा मालवणी जत्रा भरतात. थाय हां. पण गावतं. कडवेवाल, कडवेवालची पण कोकमा, ती लाल पोहे. खायची मजा वेगळी आहे हां. अजून एक रवला कोकमावरून. हे कडवे वाल केलं, की ह्याच्यामध्ये तुमका ते घालूचेच लागतात. आता मगाशी मी वहिनी बोलणार होती, तर तुम्ही कोकमा. खाली कमेंट आता कोकमा वहिनीच सांगल्यात, पण तुम्ही पण खाली कमेंट आम्ही करून मालवणी सांगा. माणसात कोकमा घालतो. म्हणून ते काय एक बिरडा आंबट अशी तिखट थोडीशी आणि तो वालाचा जो सुगंध आणि तो त्याच्या चव असतात ती उतरलेली उसळी ती छान लागते. हे बघा माझी माहेरची भेट आहे ही. त्या दिवशी माझा भाव इलो गावावरून. त्याने हे बघा, हे माझ्या काकीने वाटतं पाठवलेत, की माझ्या आत्याने पाठवलेत. हे बघा अशी बारीक-बारीक एवढी ही कोकमा जवळपास पाव किलोची असतली. मोठी नाही. हे बघा केवढी मेहनत केली आहे ही कोकमा बनवायला हे बघा. अशी ही कोकमा दिली आणि आगूळ दाखवते तुमका. हे घ्या. हे तू कोकमा आता आता ती ऊन हां, पडला की सुकव. सुकवावी लागणार. अजून हां, आकसतली अशी पाऊस आहे ना. तोडतली अशी. हां, म्हणून ती बाहेर ठेवली मी. आणि ही ताजी आहे. ताजी कशी हां. ओळखायची? आणि शिळी कोकमा कशी ओळखायची? म्हणजे जुनी कोकमा, शिळी नाही हो, शिळी नाही होत. जुनी कोकमा. आता ही कशी लालट दिसतात बघा. हां, त्यांका अजून हे करूचा. लालसर दिसतात. रतांबे कसे असतात तशी दिसतात ती साला. आणि पातळ सालीचो रतांबो हा. सावंतवाडीत पातळ सालीचो रतांबो हा. हां. आपल्याकडे आमच्या साईडला ना जरा जाड सालीचो असतात. त्यामुळे कोकमा थोडी जाड भेटतात. ह्यात एवढी बस ना गो. हो, बस तेवढी. आता कोकमा टाकूचं पण एक सायन्स हा. विचारा का? हम्म. तुमका पित्ताचा त्रास होणार नाही हम्म. कोकमामुळे. म्हणून कोकमा टाकतात. डाळीत पण टाकतात माहितीये तूर डाळ वगैरे बनवतात ना हो, त्याच्यात सुद्धा आपल्यात कोकमा टाकतात. तिकटी डाळ म्हणून हां, येईल या कमेंट मध्ये की तिकटी डाळ वाटपातली हां. दाखवा, मालवणी वाटपातली. नक्की जरूर दाखवू. आणि ह्यो तुम्ही बघा अशाच कमेंट करत राहा. आम्हाला एक अ, अ, उत्साह येतो की करून चला बाबा आपल्याला कोणीतरी सांगतंय तर केली. मी कोकमा टाकली आणि ढवळून घेतली. आता गॅस थोडी मोठी करते. बटाट्याच्या रंगावरनं तर कळतं बटाटो छान शिजलं. आता हे का किती कुस करू मी. कारण तो तेव्हा जरासं अर्धो अधिक शिजत दिलेलो. पण ही कोकम खाल्ल्यावर मजा आली.
ताजी कोकमा खाऊच वाटतं. ते एक टाकला की दुसरा पण तोंडात जातात आपसूक. हा, राधिकाने लिहिलं तुम्ही प्री प्लॅन करून मोड काढायची रेसिपी दाखवा. नक्की आम्ही दाखवू मोड काढायची रेसिपी. खालची कमेंट नाही, इंग्लिश मध्ये गेलेली आहे कमेंट. ओनली द ओरिजिनल बिटर ग्राउंड इज अवेलेबल फॉर परचेस. आता इंग्लिश मध्ये कमेंट गेली. बिटर ग्राउंड म्हणजे माझा मोबाईल चेडू घेऊन गेला. आता गपचूप आज गपचूप. आपण केला लाईव्ह रेसिपी केली वालाची उसळ बिरडं, मालवणी पद्धतीचं बिरडं. बहुतेक जणांनी सांगितलं होतं तुमच्या कमेंट अशाच करत राहा आणि अशाच आमच्याकडनं रेसिपी कोणत्या हव्या असतील, कोणते व्हिडिओ हवे असतील तर सांगा. तुम्हाला आम्हाला आवर्जून विचारता तुमचं नातं काय, तुम्ही बहिणी का, खूप बरं वाटतं. असेच विचारत राहा. आणखीन काय प्रश्न असेल ते विचारा आणि तुमच्याकडे कुठल्या पद्धतीचं वालाचं बिरडं करतात ते सांगा. त्याच्यामध्ये रेसिपी कोकमा आवडली घालतात तर की नाही ता सुद्धा सांगा. सुद्धा सांगा. रेसिपी आवडली तर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा आंबट पटापट. प्रीतीने लिहिलं आंबट डाळ दाखवा. दीपकने लिहिलं फक्त कुडाळलाच ओरिजिनल कडवेवाळ मिळतात हे का. आणि एक 6वा जिल्हा कोणता होता तो मला सांगा, मला आता आठवत नाहीये. जसं हा दोडामार्ग बघितलं, आलं लक्षात. मी काय केलं, माझ्या आईचं माहेर आठवलं. मी म्हटलं कुठे राहते कुठे राहते, मग आठवलं. चला, असे आपले त्या दिवशी कोणीतरी विचारलं आपल्या कोकणात किती जिल्हे आहेत. चला, आता आपलं हे झालेलं आहे. आता तुमका अजून एक सांगायचं राहिला. जसे आपले जे रेसिपी आहेत ना, लाईव्हच्या रेसिपी तर तुम्ही खूप म्हणजे खूप बघताय आणि त्याच्यावर खूप चांगल्या कमेंट करताय. तर त्यातल्या काही कमेंट्स मी आता वाचणार आहे. छान छान अशा कमेंट करत राहा. आनंद वाटतो आणि कुठून बघता ना ते पण अभिमान वाटतो. आता वाल आपले 50% शिजलेत म्हणजे पटकन असं खटकन मोडलो. पण ही जी गरम उष्णता आहे ना त्याच्यामध्ये ह्यो वाल पूर्ण शिजतले आणि शिजल्यावर मग असे ढवळूक नको. आता मी काय करते, गॅस करते बंद. बटाटो दाखवू काय? हो बघा, बटाटो पण शिजलोय बघा, 2 तुकडे झालेले आहेत. ही आपली अशी वालाची उसळ बिरडा. ह्याच्यात अधिक पाणी घाला, नाही तर आणखीन एक वाटप घाला आणि करा मस्त. मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. चुकान काय राहला तर तुम्ही अजून सांगू शकता. कोथिंबीर शिवरू शकता त्याच्यामध्ये शेवटात. पण एक सुगंध दरवळता आपले कडवे वाल लिहिले असते. आता एक चांगली कमेंट घेते मी, तुम्हाला सांगते. कांताताई मेश्राम म्हणून आहेत. त्यांनी ना आपलं जी घावण्याची रेसिपी आहे ना त्याच्यावर चांगली कमेंट केली आहे. त्यांनी लिहिलं, चांगली वाईट असं काही नाही, पण खूप छान कमेंट आहे. नागपूर इथून बघते आहे ताई तुमची घावणे रेसिपी. खूपच छान बनवले तुम्ही ताई घावणे. मी कोकणामध्ये मालवणला आले होते मार्चमध्ये. तेव्हा घावणे समुद्रा बीचावर फिरायला गेले आम्ही. तेव्हा भेटताना घावणे खायची खूप मज्जा आली होती. परत तुम्ही आठवण करून दिली. म्हणजे त्यांनी समुद्र किनाऱ्यावर गेलेल्या मालवणला तेव्हा त्यांनी खाल्लेले तर त्यांना आवडतायत. पण खरं सांगते, एका ताईने लिहिले संगीता, बेटा प्रोटीन भरलेले व्हेरी अप्रतिम. मी टुमॉरो नक्की करणार. म्हणजे ती आपण प्रोटीन युक्त जी अख्ख्या मुगाची रेसिपी दाखवली ना त्याच्या खाली कमेंट होती. हॅपी आहे मालवणी छान बोलता. देवा तुमचा चेहरा हॅपी आहे, मालवणी छान बोलता. थँक यू. दोघी बहिणी हसऱ्या आहात, आवडते दोघींना. थँक्यू ताई. परब किचनने हा मावशी 80 वर्षाच्या आहेत त्या आजी. त्यांनी सांगितलं की त्यांचं वय 80 वर्षाचं आहे. वाचलं नव्हतं, सॉरी. आजींचं वय 80 वर्ष आहे. त्यांनी खूप छान कमेंट केली आहे. धन्यवाद. छान अशाच वाटलं. प्रकारच्या अशा छान छान कमेंट करत राहा. आणि आजकाल बघा अजून एक कमेंट आहे. सुषमाने केली, मी सुद्धा मालवणी आहे त्यामुळे तुमच्या रेसिपी व्हिडिओ झक्कास वाटतात कारण हसत खेळत सांगता. थँक्यू सो मच. मनापासून धन्यवाद. स्वातीने लिहिलं सार आणि तिखटाचं फरक सांगा. स्वाती कोल्हापूर. सार आणि काय तिखलचं, तो आम्ही तुम्हाला तिखला असेल. हा, तिखला खायच्या थाय असता आणि सार असतं पातळ. चटणी सुद्धा म्हणतात. आपण मालवणी भाषेत तिखला म्हणतो. आज किती विषय तो माशांचो. नाही, ते कमेंट मध्ये आलेली, ते वाचता झालं. ठीक असा चुकान होता. पण आता बघा आपला मी गॅस बंद केलाय. मालवणी मसाल्याचा जो रंग येलो ना मस्त, आणि आपली ही वाल आणि बटाटे छान आपले हे शिजलेले होत. कल्पनाने लिहिलं हाय. हाय कल्पना ताई. एकदम पण पिठूळ शिजून घेऊ नका आणि मग गॅस घालवली ना
की अधिक शिजतले म्हणजे हे जे गरम आहेत त्याच्यातच चांगले वाल एकदम पण पिठासारखे झाले की ती भाजी मग खाऊक मजा येणार नाही. चला. वालाकडे बघून लवकर लवकर स्क्रीनवर डबल टॅप करा. स्क्रीनवर डबल टॅप केल्यामुळे लाईक होतं. 2 वेळा टॅप केलं तर. पैसे नाही लागत. हां. फक्त तुमका आवडली या कळता. अंगाबरोबर थयच्या थय बघा आपण असा ह्या वालाचा बिरडा. आता बटाट्यांका मी जरा बाजूक करते. एखाद दुसरी येऊ दे. मस्त असा झणझणीत मालवणी वाटपातला मालवणी मसाल्यातला वालाचा बिरडा तयार हा. कोणी कोणी भाकरे थापलेले असतील तर लवकर यावं. माझी संकष्टी नाही मी खाऊक बसते. सरोजची भावाजींची संकष्टी असा. मी पर्याय दिलेला आहे ज्यांका जर नैवेद्यासाठी करूची आहे तर नुसता खोबऱ्याचा कच्चा वाटप करा आणि त्याच्यातही छान लागता. किंवा आपल्या मालवणी लोकांनी जर असे मालवणी वाटपातले केली तरी छान लागतात. उपासकच नाही अशी सुद्धा एरवी तुमका जर खाऊची इच्छा झाली तर नक्की करा. पण खूप छान वाटतं. बाहेर पाऊस असेल आणि इथे कडवे वाल असतील आणि मस्त भाकरी असेल. फक्त तुम्हाला डाएट पण करायचं असेल ना, तरी सुद्धा हे कॉम्बिनेशन खरंच खूप छान आहे. कडवे वाल, भाकरी किंवा नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी, भात ह्याच्यासोबत जे काय लागतं ना, अप्रतिम. म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही, की ह्याचं काय कॉम्बिनेशन आहे ती. सरोज आता सांग हां. कडवे वाल चांगले की गोडे वाल चांगले? माका तर कडवेवालच नाही, आवडतात. नाही. कडवे वालच चांगले. कडवे वाल शिजत नाही लवकर, पण ते चांगले असतात. गोडे वाल पचाक त्यांनीच होता आपल्यात. हां, तेच पहिली म्हण मगाशी सांगितली ना, ती म्हण सांगितलंस. त्याका सूट होता. वंदनाने लिहिलं हाय, कल्पनाने लिहिलं हाय, श्रीकांत धन्यवाद, पुरवऱ्यांनी धन्यवाद, लिहिलं हाय, धन्यवाद. स्मिताने लिहिलं स्वागत आहे. नाईस रेसिपी बनवता तुम्ही. थँक यू सो मच स्मिता. धन्यवाद. संदीपने लिहिलं व्हॉट इज युअर विलेज नेम? आपलं आहे मालवण. मालवणमध्ये श्रावणगाव. श्रावणगाव. तसं आम्ही कणकवलीला उतरतो, पण आमचा प्रॉपर जिल्हा जो आहे तो मालवण आहे आणि गाव श्रावणगाव. विद्याने लिहिलं हाय. सविताने लिहिलं तुमच्या दोघींच्या चेहऱ्यावर छान हसू असतं. छान झाली मस्तच. धन्यवाद, थँक यू धन्यवाद, सो मच. धन्यवाद. मनापासून धन्यवाद. मधुराने लिहिलं तुमच्या घरी एवढीशी भाजी कशी पुरते? आमच्या घरी एवढीशी भाजी म्हणजे आता फक्त माझा आणि माझ्या नवऱ्याचा उपास आहे. तर वहिनींना लागणार आणि मुलांना लागणार. त्याच्यामुळे तुमच्या म्हणजे पुरते असं तशा नाही. 2 भाज्या हां, ऑलरेडी झालेल्या आहेत. झालेल्या आहेत. वांग्याची एक भाजी मी बनवलेली आहे. पनीरची भाजी बनवली आहे. हां, आणि आता ही तिसरी भाजी आहे. आता चौथी भाजी पालेभाजी बनवायची बाकी आहे. हां. त्यामुळे एकच भाजी नसते. ह्याच्याबरोबर अजून एक भाजी असते आणि त्याच्याबरोबर गोडी डाळ असतं. मोदक किंवा काहीतरी गोड पदार्थ असतो संकष्टीला. पापड, भजी एवढे हां. आयटम असतात. उपास लोणचा म्हटल्यावर. हो. हां, आणि आंबो सध्या. चला. अशा प्रकारे प्रीतीने लिहिलं धन्यवाद. थँक यू. बरं वाटलं तुम्ही काळजी केलीत आमची एवढं कसं पुरतं. पण फ्रँकली उसळीला लावून खायची सवय आहे. नाही पण तुम्ही बोलतात ना मनात आलेला प्रश्न प्रामाणिकपणे विचारा. विचारला आणि त्याचं खरंच आहे. मला पण मी जर कोणाची रेसिपी बघत असेल आणि मला असं वाटलं, "अरे एवढुसा कसं पुरतलंय अंका?" तर मी सुद्धा तो प्रश्न नक्की विचारतलय. ह्यो प्रश्न त्याच्यामुळे माझ्या सासूच्या मनात नक्की असता. एवढासाच कसा पुरतेला माप घ्यावा. चला अशा प्रकारे आपली ही रेसिपी आपण इथे एंड करतो. तुमका जर रेसिपी आवडली असेल, चॅनल आवडला असाल, जोडी आवडली असाल, अजून काय आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ह्यो भेटूया. व्हिडिओ जाऊन सेव्ह होतलो. तुम्ही नाही बघितला असाल तोही जाऊन बघा आणि भरपूर लोकांना शेअर सुद्धा करा. वाटपापासून ते भाजीपर्यंत. भाजीपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये 2 गोष्टी घातल्यात हां. त्या कोणत्या ते खाली कमेंट करून सांगा. जेणेकरून आपल्याला हे गोष्टी पचल्या पाहिजे.